असेल या ठिकाणी जोबिली संघाचं अभिनंदन करेल आणि परास्त झालेलं इथे देसाई संघाचं आभार व्यक्त करेल की ज्यांनी या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदला. लाईनअप करायचं मैदानाच्या आतमध्ये, शेक हँड करायचं मैदानाच्या आतमध्ये. तर मॅन ऑफ द मॅच कडे आपण जाऊया. मॅन ऑफ द मॅच नो डाऊट अबाउट, ज्यानं पहिल्या मॅच मध्ये सुद्धा आपण पाहिलं इम्प्रेसिव्ह फलंदाजी केली होती, तर करण धुळे या मॅच मध्ये सुद्धा मॅन ऑफ द मॅच चा मानकरी ठरतोय. इथे सत्यजली ताबा टोकल्या फलंदाजी करत असताना आणि या ठिकाणी एक फलंदाजाला बाद केला, तर करण धुळे मॅन ऑफ द मॅच चा मानकरी. आमचे पोलीस पाटील या ठिकाणी प्रमोद पाटील या ठिकाणी कोक्षे गावचे यांना विनंती करेल आपण यामा व्यासपीठापती या ठिकाणी उपस्थित झाले तर त्यांच्या शुभा हस्ते या ठिकाणी करणला मॅन ऑफ द मॅच ची ट्रॉफी दिली जाईल. त्यानंतर आरएलबी स्पोर्ट आपण पाहतोय यांच्या माध्यमातून आणि थ्री स्टार यांच्या माध्यमातून एक टी शर्ट प्रदान केलं जाईल, टी शर्ट दिलं जाईल. खूप चांगली स्पर्धा आपण पाहतोय, एक नामांकित स्पर्धा मलंगडोबाहेरतील आपण पाहतोय, एक नामांकित स्पर्धा म्हणून या स्पर्धेची ओळख आहे. स्वर्गीय लाचेड बॉईज मुली चषक 2019 तुम्ही या ठिकाणी पाहतात, एन्जॉय करतात. आता सामना समाप्त झाला, जोबिली संघाने सामना जिंकला, तर करण धुळे आजच्या दिवसामध्ये पुन्हा एकदा इन्फॉर्म तुम्ही पाहू शकता, लगातार दोन मॅच मध्ये मॅन ऑफ द मॅच मानकरी ठरतोय. प्रमोद साहेबांचे शुभ हस्ते या ठिकाणी मॅन ऑफ द मॅच ची ट्रॉफी दिली जाते, त्यानंतर एक टी शर्ट दिलं जात आहे. थँक्यू सो मच करण, थँक्यू सो मच जोबिली संघ. नेक्स्ट मॅच या ठिकाणी आपण जाऊया, सेकंड राऊंड ची सेकंड मॅच असेल विकी स्पॉट कुकसे विपक्ष हायवे दिबा याच्यामध्ये मॅच असेल. तर मॅच जेव्हा सुरू होईल तेव्हा या ऐकूया आपण मायक्रोफोन वरती केलेल्या पहिल्या सत्रासाठी चार सेकंदसाठी इथे अडिबिलीचा गोड आवाज शुभम राऊत यांना. आता तुम्ही कुठे जाऊ नका, पात्र ऐकत जा स्वर्गीय लाचेड बॉईज स्मृती चषक 2019 चा पर्व अजूनही या आजच्या दिवसामध्ये सुरू असेल. थँक्यू. तर आपण लगेच मॅच स्टार्ट करायचे, चला वेळ घेऊ नका, लगेच सामना आपण सुरू करतोय कारण का आज उपांत्य फेरी देखील आपल्याला खेळवायची. तर आपण सत्कार घेऊ आपल्या व्यासपीठावरती. आमचे कुक्षे गावचे पोलीस पाटील सन्माननीय प्रमोदजी काशीनाथ पाटील यांच्यासोबत उपस्थित आहेत, त्यांचा आपण हा शुभ सन्मान या स्पर्धेच्या माध्यमातून करतो. दादाने विनंती की आपण पुढे यावं. आपल्या व्यासपीठावरती हा शुभ सन्मान आपण करतोय कुक्षे गावचे पोलीस पाटील संगम जोशी आमच्या स्पर्धेचे आयोजक यांच्या शुभ असते हा शुभ सन्मान आपण करत आहोत. तर चला आमचे दोन ऑफिशियल अंपायर लगेच जायचे मैदानाच्या आतमध्ये, चेंडू देखील तुम्हाला मी लगेच देतोय. मॅच आम्ही लगेच स्टार्ट करतोय, एक चांगली अशी मॅच आपल्याला पाहायला भेटेल. चला आपण लगेच मॅच स्टार्ट करूया. चला आशिष आपण लगेच जायचं अंपायर, तर कोणी मान्यवर कोकसे गावातील आले असतील तर आपण देखील यायचे व्यासपीठावरती. त्याच्यानंतर दिव्यांजूरच्या कोणी मान्यवर भिवंडीचे कोणी आले असतील तर आपण देखील यायचे व्यासपीठावरती. सर्व मान्यवरांचा पुन्हा एकदा स्पर्धेच्या माध्यमातून हार्दिक हार्दिक सहचे स्वागत आहे. कॉमेंट बॉक्स आपण ऐकूया शुभमला. थँक्यू थँक्यू. जय म्हसोबा क्रिकेट संघ मानेर आयोजित स्वर्गीय लालशेठ भुईर स्मृती चषक 2019 एक जबरदस्त क्रीडा स्पर्धा, चार दिवसीय स्पर्धा. आजचा मात्र स्पर्धेचा दुसरा दिवस, खूप चांगलं आयोजन, खूप मोठी स्पर्धा. जर मैदानामध्ये पण पाहायला गेलो तर दुसऱ्या फेरीतील दुसरी मॅच एका बाजूला पुरुषोत्तम दिवा, त्यांच्या समोर मात्र विकी स्पोर्ट्स कुकसे हा संघ आपल्याला पाहायला मिळतोय. तर कुक्षा संघाने नाणेफेक जिंकून प्रथम फिल्डिंग स्वीकारली आणि हायवे दिवा टीमला बॅटिंग साठी आमंत्रित केले. अनेक बक्षिसांचा वर्षाव या स्पर्धेच्या माध्यमातून. लक्षात घ्या 20 मिनिटाचा स्टॉपवॉच आम्ही लावणार आहोत आणि 20 मिनिटाच्या आतमध्ये चार षटक फेकायची कंपल्सरी. कुक्षा संघ
लक्षात घ्या, वॉर्निंग असेल आणि पंचांना विनंती करतो आपण देखील स्टॉपवॉच लावायचं आहे. आमच्या दोन्ही ऑफिशियलला आम्ही विनंती करतो, 20 मिनिटांचं स्टॉपवॉच आम्ही रेडी ठेवले आणि सामना सुरू होईल तेव्हा मात्र स्टॉपवॉच नक्की सुरू होईल. आणि 20 मिनिटाच्या आतमध्ये तुम्हाला मात्र 4 षटकं फेकावी लागतील. आलेल्या सर्व पाहुण्यांचं, मान्यवरांचं, खेळाडूंचं, रसिकांचं हार्दिक स्वागत. एक खूप मोठी स्पर्धा, स्वर्गीय लालशेठ भोईर स्मृतिचषक 2019 दुसऱ्या फेरीतील दुसरी मॅच. पहिला चेंडू ऑनसाईडला खेळतात फिल्डर आहेत मिडॉनला. खूप चांगली फिल्डिंग इथे, मात्र थोडीशी मिस फील्ड होते. चुकीची फेकी झाली, डायरेक्ट करायचा प्रयत्न होता, बॅकअप नव्हता. तिसऱ्या धावेचा प्रयत्न झालाय आणि इथे मात्र जर पाहायला गेलं तर तिसरी धाव घेण्याच्या प्रयत्नामध्ये फलंदाजाला मैदान सोडावं लागेल. पहिला धक्का लागतोय तो म्हणजे हायवे दिवा टीमला. प्रथमेश बॅक टू द पवेलियन. तिसऱ्या क्रमांकावरती फलंदाज कृपेश येतोय. प्रथमेशने मात्र घाई केली, जिथे 2 धावा होत्या तिथे मात्र तिसरी धाव घेण्याच्या प्रयत्नामध्ये नक्कीच फलंदाज बाद होतोय. दिवा विपक्ष कुकसे अशी लढत मैदानामध्ये पाहायला मिळते. बबलू पाटील पहिल्या ओव्हरमध्ये गोलंदाजी मार्क वरत आहेत. तिसरी धाव घेण्याच्या प्रयत्नामध्ये नक्कीच पहिला विकेट पडलाय. अजय आणि कृपेश ही जोडी मात्र आता मैदानामध्ये पाहायला मिळते. यानंतर मात्र जो संघ आहे 2 मॅच मी जिंकेल तो मात्र फाईट करेल लगेचच जोविली टीम सोबत. त्यानंतर लगेच उपांत्य फेरी देखील खेळवली जाईल. उंबारली संघ उपांत्य फेरीमध्ये पोहोचलेला आहे. अप्रतिम बॉल मात्र ऑप्शनच्या बाहेर निघतोय. पंचांचा इशारा नक्कीच व्हाईट बॉलचा येतोय. ऑप्शनच्या बाहेर चेंडू निघून जातोय. वेग प्रचंड होता बॉल मध्ये, थोडासा बॉल मात्र व्हाईटच्या पट्टीच्या साइड ने निघून जातोय आणि पंचांचा इशारा मात्र लगेच याचा व्हाइट बॉलचा इथे सण आपल्याला पाहायला मिळतोय. दुसरा दिवस स्पर्धेचा यावेळेस मात्र खूप चांगला बॉल पाहायला मिळतोय. बबलू पाटीलच्या हातामध्ये प्रचंड वेग आहे, प्रचंड वेगाने गोलंदाजी करतोय आणि इथे मात्र मैदानामध्ये आपल्याला हा डॉट बॉल पाहायला मिळतोय. पहिल्यावर पॉवर प्ले षटक आहे आणि पॉवर प्ले षटकामध्ये मात्र तुमच्याकडे बेनिफिट असतं मोठ्या धावा कोट्यासाठी. फक्त 2 प्लेअर आपल्याला 30 यार्डच्या बाहेर पाहायला मिळत असतात. यावेळेस ऑन साईडला जबरदस्त फटका, बॅकवर स्क्वेअर लेग डोक्यावर चेंडूला फेकून दिलाय 6 धावांसाठी. खूप चांगला फटका पाहायला मिळतोय. धावसंख्या 9व्या आकड्यावरती जे षटकार मात्र अप्रतिम कुठला जातोय. फलंदाज कृपेशच्या बॅट मधनं मोठा फटका आलाय, तिसऱ्या क्रमांकावरती आला आणि मात्र बबलू पाटीलच्या बॉल वरती मोठा फटका कुठलाय. यावेळेस आणखीन एक फटका त्याच दिशेने, फाईलिंग दिशेने बॉल ट्रॅव्हल होतो. क्षेत्ररक्षक आलेत बॉल वरती आणि मात्र येतील तोपर्यंत मैदानामध्ये तिसरी धाव देखील अतिशय वेगाने कम्प्लीट केली जाते. गुड रनिंग बिटवीन द विकेट. या बॉल वरती जर पाहायला गेलं तर अतिशय वेगाने 3 धावा मात्र कम्प्लीट केल्यात. 3 धावांनी स्कोर जाईल तो म्हणजे 12 आकड्यावरती 12 धावा फरकावरती आतापर्यंत पाहायला मिळतात. पहिलं षटक मैदानामध्ये सुरू आहे गोलंदाज बबलूचं आणि पॉवर प्लेच्या षटकामध्ये आतापर्यंत 12 धावा कुठून काढल्यात. एक मोठा फटका आलाय, त्यानंतर या 3 धावा धावून घेतल्या जात आहेत. तिसऱ्या धावेच्या प्रयत्नामध्ये पहिल्याच बॉल वरती फलंदाज प्रथमेश नक्कीच बाद झाला, मात्र त्यानंतर कृपेश खूप चांगली बॅटिंग करतोय मैदानात. हा बॉल प्रचंड वेग चेंडू मध्ये बरोबर बॅटच्या खाली चेंडूला फेकलं होतं. बॅट अतिशय वेगाने फिरवली होती फलंदाज अजयने, मात्र इथे डॉट बॉल येतोय. खूप चांगली मैदानामध्ये गोलंदाजी बबलूच्या माध्यमातून कमबॅक केला जातोय एक षटकार आल्यानंतर या ओव्हरमध्ये.
हा बॉल पुणे ऑन साइड ला खेळतात फिल्डर आहेत चेंडूवरती आलेत दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न झालाय आणि दोन धावा देखील अतिशय वेगाने कंप्लीट होत आहेत. षटक संपले पहिलं पहिल्या षटकानंतर धावसंख्या दहा फलकावरती 14 या आकड्यावरती पाहायला मिळते. एक बाद 14 अशी धावगती षटक क्रमांक 1 नंतर दहा फलकावरती आपल्याला पाहायला मिळते. तुमच्या नावाने भरले क्रिकेटचे सामने छान तुमच्या नावाने भरले क्रिकेटचे सामने छान. प्रतिम संगीत पाहायला मिळते स्पर्धेचं शीर्षक गीत एक अतिशय चांगला आवाज मानेरेस गावचे गायक आहेत त्यांच्या माध्यमातून हे संगीत आपल्याला पाहायला मिळते. सागर जोशी विष्णू भोईर आणि कृष्णा भोईर यांना मी विनंती करते की आपण व्यासपीठावर जाऊन स्थानापन्न व्हायचंय. आपलं हार्दिकचं स्वागत आहे स्पर्धेमध्ये. तर धावसंख्या 14 आकड्यावरती वेळ कमी घ्या विनंती आहे. आशिष जोशी पंच तुम्ही ताकीद करा खेळाडूला कारण की इथून सांगून काही फरक पडणार नाहीये. तुम्ही मैदानामध्ये ऍक्शन घेतली तरच खेळाडू मॅच लवकरात लवकर संपवायचा प्रयत्न करतील. अतिशय चांगला बॉल खूप चांगली गोलंदाजी षटक क्रमांक 2 मध्ये गोलंदाज भूषण एक अगदी वेगळी शैली गोलंदाजीची एक वेगळी ऍक्शन आणि खूप चांगला बॉल धावताचे गोलंदाज आहेत असं अगोदर वाटलंय ज्या प्रकारे धावत आला भूषण की हा बॉल अतिशय वेगाने तो पिचिंग करेल क्रीज वरती मात्र हलक्या पद्धतीने चेंडूला फक्त त्याने सोडलं क्रीज वरती. यावेळेस आणखीन एक बॉल प्रथम गोलंदाजी खऱ्या अर्थाने जर पाहायला गेलं मैदानामध्ये गोलंदाज भूषण अट्रॅक्टिव्ह गोलंदाजी करतोय मैदानामध्ये आणि प्रेक्षकांच्या नजरा स्वतःकडे वळवून घेतोय. ज्या प्रकारे गोलंदाजी करतोय डाव्या हाताचा गोलंदाज आहे आणि धावसंख्या आतापर्यंत 14 या आकड्यावरती स्थिर पाहायला मिळते. 4 ओव्हरची मॅच कुक्से संघ नाणेफेके जिंकून फिल्डिंग स्वीकारली होती आणि ते मात्र खूप चांगली गोलंदाजी नाणेफेके स्वीकारल्यानंतर त्याच्या माध्यमातून पाहायला मिळते. ऑन साइडला चेंडूला भिरकावून दिले फिल्डर आले होते बॉल वरती मात्र तोपर्यंत चेंडू निघून जातो सीमारेषे बाहेर कारण की जर पाहायला गेले तर झेल घेण्याचा प्रयत्न होता बॉल हाताला ब्रश देखील झाला आणि मात्र निघून जातो सीमारेषे बाहेर चौकारामध्ये 4 धावा. अठरा या आकड्यावरती धावसंख्या 18 धावा दहा फलकावरती आपल्याला पाहायला मिळत आहेत. षटक क्रमांक मैदानामध्ये दुसरं गोलंदाज भूषणच डाव्या हाताचा गोलंदाज पहिले 2 बॉल अतिशय चांगल्या पद्धतीने फेकले आणि तिसऱ्या बॉल वरती मात्र मोठा फटका आलाय भूषणच्या. यावेळेस चेंडूला सोडत पुढे टप्पा फेकला गेला आणि टप्पा फेकल्यानंतर असं वाटलं की बॉल कुठेतरी बाउन्स होईल मात्र बॉल जर पाहायला गेला तर खालतून जातोय आणि ते मात्र आणखीन एक या बॉल वरती एक धाव घेतली जाते. स्कोर मात्र 19 आकड्यावरती येतोय. 19 धावा दहा फलकावरती आपल्याला पाहायला मिळत आहेत. एकेका धावाने नक्की संघ पुढे सरकतोय. षटक क्रमांक 2 मैदानामध्ये सुरू आहे गोलंदाज भूषणचा. 4 ओव्हरची मॅच स्पीडअप करा लक्षात घ्या अजून 2 मॅच बाकी आहेत. हा सामना वगळता कारण की उपांत्य फेरीसाठी अंधार व्हायला नको म्हणजे विनंती करतोय तुम्हाला. फिल्डर आहेत शॉट फाईन लेगला खूप चांगली फिल्डिंग देखील त्यांच्या माध्यमातून पाहायला मिळते. तोपर्यंत पंच विनंती आहे लेग बायज बायच्या धावा सांगायच्या आहेत बॅटकेट आहे की नाही कारण की लक्षात घ्या आपल्याकडे सिरीजसाठी बाईक आहे त्यासाठी खेळाडूंची वैयक्तिक माहिती आमच्यापर्यंत पोहोचणं महत्वाचं आहे. धावसंख्या 20 आकड्यावरती बॉल हवेत गेलाय झेलच्या खालती क्षेत्रक्षक आलेत आणि इथे मात्र फलंदाज बाद होतोय. षटक क्रमांक 2 मध्ये शेवटच्या बॉलवरती धक्का लागतोय. खेळ संपलाय 2 ओव्हरचा 2 षटकानंतर 10.00 सरासरीने धावसंख्या दहा फलकावरती पाहायला मिळते आपल्याला ती म्हणजे 20 या आकड्यावरती.
पहिल्या दोन ओव्हर नंतर दाव फलकावरती पाहायला मिळते. स्पीड अप करा, टीम विनंती आहे दोन्ही संघांना. तर धाव संख्या 20, धाव संख्या 20 या आकड्यावरती. तिसऱ्या ओव्हर नंतर आपण ड्रिंक्स ब्रेक घेऊ, हे षटक खेळून घ्या विनंती आहे. ही ओव्हर झाल्यानंतर आपण लगेच ड्रिंक्स ब्रेक करूयात. गोलंदाज मयूर षटक क्रमांक 3 मध्ये गोलंदाजी मार्क वरती येतोय. दुसऱ्या फेरीतील दुसरी मॅच पाहायला मिळते. एकूण 8 संघ आज आपण पाहिलेत आणि 8 मधनं मात्र आतापर्यंत जर पाहायला गेले तर मोठमोठे संघ आपण या स्पर्धेमध्ये पाहिले. यावेळेस चेंडू भरपूर उंच गेला, लांब जातो का पाहायचोय. फिल्डर आहेत बॉलच्या खालती अप्रतिम. ओहो क्या बात है, अतिशय सुरेख झेल टिपला जातोय. क्षेत्ररक्षक होते तिथे मयूर महेश होते. मयूर गोलंदाज आहेत आणि क्षेत्ररक्षक मयूर आहेत. खूप चांगली फिल्डिंग लॉंग ऑन ला केली जाते. काय क्षणासाठी असं वाटलं की बॉल जातो की काय सीमारेषेच्या बाहेर, मात्र आपले दोन्ही हात लांब टाकले आणि या बॉलला मात्र अडवण्यात आलंय आणि झेल अतिशय चांगला टिपला जातोय. फलंदाज बाद होतोय, तो म्हणजे बॅटिंग करणार आहे दिवा टीमचा. जबरदस्त झेल टिपला जातोय, संपूर्णपणे श्रेय जाईल ते म्हणजे महेशला, कारण की जे ज्या प्रकारचा झेल पकडलाय चेंडू भरपूर उंच होता. काय क्षणासाठी असं वाटलं की बॉल जातो की काय षटकारामध्ये परिवर्तित होतोय का नाही, मात्र जबरदस्त झेल पकडला गेला. यावेळेस अप्रतिम फटका आहे, अप्रतिम फटका. आणि अशा प्रकारचे फटके खेळणं मात्र फार कठीण असतं, तो फटका मात्र खेळला जातोय. फलंदाज अजय भोईरच्या बॅट मधनं येणारा चौकार. चोवीस आकड्यावरती धाव संख्या येते. मयूरचं तिसरं षटक मैदानामध्ये सुरू आहे आणि स्कोर मात्र 24 या आकड्यावरती आपल्याला पाहायला मिळतोय. गोलंदाजी झाल्या पुण्याच्या गोलंदाजी मार्क वरती राईट आर्म. यावेळेस पुण्याचा ऑन साईडला घेत आहेत, फिल्डर आहेत. दुसऱ्या धावेचा प्रयत्न झालाय, दुसऱ्या धावेचा कॉल आलाय, मात्र नॉन स्ट्राईकचे जे बॅट्समन होते धावत आले होते. स्ट्राईक एंडला जो फलंदाज होता त्याने नकार दिला आणि पुण्याचा अजय नॉन स्ट्राईक एंडला धावत गेला. फक्त आणि फक्त एकच जाव. धावसंख्या 25 आकड्यावरती येते. तिसरी ओव्हर मैदानामध्ये सुरू आहे. 25 धावा दाव फलकावरती आतापर्यंत लगवल्या गेल्यात. ड्रिंक्स रेडी राहायची आहे, लगेच या षटकानंतर मैदानामध्ये जायचंय. जे मोसोबा क्रिकेट संघ मानेरे यांच्या माध्यमातून स्वर्गीय लालशेट भोईर स्मृती चषक 2019. खूप मोठं हे आयोजन स्पर्धेचं, लाखामोलाची स्पर्धा, लाखामोलाचं आयोजन देखणं, त्याचबरोबर प्रेक्षकांना ही स्पर्धा एन्जॉय करण्यासाठी स्टँड पाहायला मिळत आहेत, प्रेक्षक कक्ष. यास मात्र पुन्हा एकदा मोठा फटका घ्यायचा प्रयत्न होता. टायमिंग थोडस कमी पडले या फटक्यामध्ये. फलंदाज सुमित डाव्याचा बॅट्समन आहे. सुमित लेफ्ट राईट कॉम्बिनेशन मैदानामध्ये पाहायला मिळतंय. सुमित 5व्या क्रमांकावरती आलाय. धावसंख्या 25 आकड्यावरती पाहायला मिळते. तिसरी ओव्हर मैदानामध्ये मयुरीची सुरू आहे. आतापर्यंत खूप चांगली गोलंदाजी मयुरीच्या माध्यमातून. आणखीन एक चांगला बॉल कमी गतीने जरूर चेंडूला फेकलं. दुसऱ्या धावेचा प्रयत्न नक्कीच होतोय आणि दोन धावा देखील कम्प्लीट झाल्यात. दोन धावांनी धावसंख्या 27 या आकड्यावरती. 27 धावा धाव फलकावरती आतापर्यंत पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबरीने फास्ट खेळा, विनंती करतो स्पीड अप करा, कारण की लक्षात घ्या भरपूर वेळ कमी आपल्याकडे. आणखीन दोन मॅच बाकी आहेत. दोन मॅच म्हटलं तर दोन तास कसे जातात. विनंती करतो. यावेळेस जबरदस्त बॉल अपील झाली, पंचांचं बोट आकाशाकडे पायचीची आणि इथे मात्र फलंदाज बाद झालेत, ते म्हणजे सुमित आउट. ओढ लागली मला,
25 या आकड्यावरती धाव संख्या आणि ड्रिंक्स ट्रॉली मैदानामध्ये जाते. नक्कीच एक वेगळी संकल्पना प्रत्येक खेळाडूला. माफ करा 27 जवळ धाव फलकावरती. शेवटची ओव्हर डेथ ओव्हर मध्ये गोलंदाज आकाश गोलंदाजी मार्क वरती येतोय. शेवटची ओव्हर म्हणजे हाणामारीचे षटक, जे षटकामध्ये मात्र फलंदाजांना पूर्णपणे उभे असते मोठमोठे फटके दाखवण्याचे. पाहिजे या षटकामध्ये मोठे फटके येत आहेत का दिवा संघाच्या माध्यमातून आणि भरपूर गरज आहे, कारण की आतापर्यंत फक्त आणि फक्त 27 धावा धाव फलकावरती पाहायला मिळत आहेत. आमच्या समोर राहुलजी भोईर आहेत गुणलेखकाच्या भूमिकेमध्ये. यावेळेस खूप चांगला बॉल पाहायला मिळतोय, खूप चांगला चेंडू जॉर्कर पद्धतीचा बॉल ब्लॉक होलचा मारा केला जातो या बॉल वरती. तिसऱ्या धाव्याचा नक्कीच कॉल आलाय. दोन धावांवरती संघ समाधान मानेल. दोन धावांनी 29 आकड्यावरती धाव संख्या येते. ज्या प्रकारे भारतासाठी जसप्रीत बुमराह सातत्याने डेथ ओव्हर स्पेशलिस्ट गोलंदाज मानला जातो, तसे या संघासाठी आकाश होईल का, कारण की आकाशला शेवटच्या ओव्हर मध्ये गोलंदाजी दिली आहे जेणेकरून बॅट्समॅनला शांत ठेवावं, या शेवटच्या ओव्हर मध्ये धावा कमी याव्यात. मात्र पहिल्या बाजूची दोन धावा आल्यात आणि स्ट्राईक मात्र अजयकडे कायम असेल. ज्या अजयकडे क्षमता आहे मोठे फटके मारण्याची, सलामीला आलाय. यावेळेस चेंडू जरूर हवेत गेलाय, झेलची शक्यता आहे आणि झेल टिपलाय देखील. अजय मात्र बाद होतोय शेवटच्या ओव्हरच्या दुसऱ्या बॉल वरती. अजूनही चार बॉलचा काही शिल्लक आहे, या चार बॉल मध्ये किती धावा जमवेल पुरुषोत्तम दिवा संघ हे देखील पाहायचंय. सातव्या क्रमांकावरती सचिनची वर्णी लागली आहे. सातव्या क्रमांकाचा फलंदाज, धाव संख्या 29 आकड्यावरती पाहायला मिळते. आकाश लास्ट ओव्हर मध्ये गोलंदाजी मार्क वरती आलाय, खूप चांगली गोलंदाजी आतापर्यंत त्याच्या माध्यमातून आम्हाला पाहायला मिळते. स्ट्राईक वरती फलंदाज राहुल असेल स्ट्राईक वरती, तर नॉन स्ट्राईकला सचिन. गोलंदाज झाल्या पुन्हा एकदा आकाश. यावेळेस भरपूर चांगला बॉल मात्र ऑप्शनच्या बाहेर निघून जातोय. पंचांचा इशारा नाही की व्हाईट बॉलचा येतोय. थोडीशी दिशाने गोलंदाजी, वेग आहे प्रचंड गोलंदाजी मध्ये गोलंदाज आकाशच्या. 30 धावा धाव फलकावरती. एकेका धावाने नक्की संघ पुढे सरकतोय. ज्या प्रकारे संघ पहिल्या मॅच मध्ये गोलंदाजी करत होता पुरुषोत्तम दिवा संघ, भरपूर चांगली गोलंदाजी खालडी संघाच्या विरुद्ध त्यांनी दाखवली. इथे मात्र बॅटिंग चांगली करावी लागेल कुठच्या संघाच्या विरुद्ध खेळत असताना. एकदा कंप्लीट दुसऱ्या धावेचा प्रयत्न झालाय, दुसऱ्या धावेचा प्रयत्न मात्र इथे सक्सेस ठरतोय. डायरेक्ट हिट करायचा प्रयत्न होता आणि इथे मात्र जिथे दोन होते तिथे मात्र तीन धावा एकवटल्या जात आहेत. तीन धावांनी पुन्हा एकदा 33 या आकड्यावरती धाव संख्या. एकेरी दुहेरी धावांनी हा संघ पुढे सरकतोय. जीडीसीच्या माध्यमातून एक जबरदस्त प्रक्षेपण, थेट प्रक्षेपण या स्पर्धेचं युट्यूबच्या माध्यमातून केलं जातंय. आणि ज्या ज्या देशांमध्ये इंटरनेट अवेलेबल असेल, युट्यूब अवेलेबल असेल, त्या त्या ठिकाणी मात्र आपली स्वर्गीय लालशेट भुईर स्मृती चषक 2019 ही स्पर्धा आपण एन्जॉय करू शकता. तर 185 देशांमध्ये युट्यूब अवेलेबल आहे. अगोदर 195 देशांमध्ये होतं, त्यातले 10 देशांमध्ये बॅन केलंय आणि त्यामुळे आता फक्त आपण 185 देशांमध्ये युट्यूब पाहू शकतो. ऑन साइड ला बॉल बहुतेक गॅप मध्ये आहे आणि निघून देखील जाईल सीमारेच्या बाहेर. छत्रपती शिवाजी महाराज स्टँड मध्ये चौकार. चला कुकसे टीम दोन बॉल लवकर फेकायचे आहेत. विनंती करतो चार षटकांच्या सामन्यासाठी तुम्हाला 20 मिनिटांचा अवधी दिलाय. धाव संख्या एकूण 37 37 या आकड्यावरती धाव फलक येते. राईट आर्म ओव्हर द विकेट पुण्याचा गोलंदाज.
यावेळेस खूप चांगला बॉल ऑनसाईडला खेळतात फिल्डर चेंडूवरती येत आहेत. एक धाव जरूर कंप्लीट झाली आहे. दुसऱ्या धावेचा प्रयत्न झालाय. दोन धावा देखील मैदानामध्ये कंप्लीट होत्यात. एकेरी दुहेरी धावे नाही. इथून मात्र संख्या थोडासा पुढे सरकतोय आणि आतापर्यंत 39 या आकड्यावरती धाव फलक पोहोचले. पुरुषोत्तम दिवा संघ आणि त्याच्यासमोर मात्र विकी स्पोर्ट्स कुकसे. एका बाजूला पडग्याचा संघ आहे तर दुसऱ्या बाजूला भिवंडीचा संघ आहे. मॅच कुठे जाईल, पडग्याला की भिवंडीला, हे मात्र सेकंड इनिंग मध्ये आपल्याला पाहायला मिळेल. यावेळेस पाहायला गेलं धावची संधी आहे आणि इथे मात्र फलंदाज बाद होतोय. खेळ संपलाय तो म्हणजे इथे पहिल्या चार षटकांचा. पहिल्या चार षटकांनंतर धावसंख्या धाव फलकावरती पाहायला मिळते. ती म्हणजे एकूण एकोणचाळीस धावा झाल्यात आणि 40 धावांचं टार्गेट असेल ते म्हणजे विकी स्पोर्ट्स कुकसे टीम समोर. 39 धावा धाव फलकावरती. शेवटची एक धाव घ्यायची होती, एक धाव घेण्याच्या प्रयत्नामध्ये मात्र फलंदाज धावचीच झाले. 39 धावा झाल्यात. 40 धावांचं टार्गेट असेल ते म्हणजे पुरुषोत्तम दिवा टीम समोर. चला लवकर स्पीडअप करा, विनंती करतो. लगेच फिल्डिंग लावायची दिवा टीमला विनंती. आपण लगेच शेजर्शन लावायचंय, नीट रेडी राहायचंय ते म्हणजे जोवेली संघाने, कारण की इथून लगेचच तुमचा सामना खेळवला जाईल. जोवेली या टीम मध्ये जो संघ जिंकेल त्यांच्यासोबत तुम्हाला लगेचच फाईट करावी लागेल आणि त्यानंतर माझ्या उपांत्य फेरीचा सामना खेळवला जाईल उंबारली संघासोबत. जो संघ जोवेली संघासोबत जिंकेल किंवा जोवेली जिंकेल पुढच्या मॅच मध्ये, तर नक्कीच आपल्या जीटीसीच्या ऑफिशियल टीव्ही स्क्रीन वरती आपण पाहू शकता आपली मॅच सिरीजची. असेच 125 स्कूटी आहे ती आपल्याला पाहायला मिळते. सध्या मात्र भरपूर जणांकडे ही आपल्याला स्कूटी पाहायला मिळते. ट्रेंडिंग चालू आहे महाराष्ट्रामध्ये, इंडियामध्ये. ती मात्र आपल्या स्पर्धेच्या माध्यमातून मालिकेसाठी देण्यात येणार आहे. अनेक चांगल्या चांगल्या बाईक्स आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि खऱ्या अर्थाने जर पाहायला गेलं तर संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये स्पर्धा पोहोचते जीटीसीच्या माध्यमातून. कारण की जर पाहायला गेलं तर डोंबिवलीमध्ये प्रथमता लाईव्ह टेलिकास्ट वाहिनी कोणती सुरू झाली असेल तर ती म्हणजे ग्लोबल टेनिस क्रिकेट. आणि त्यानंतर मात्र प्रचंड मोठं वटवृक्ष त्यांचं आपल्याला पाहायला मिळत आहे संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये. नुकतंच बँगलोरला देखील त्यांची एक टुर्नामेंट सुरू होती जीटीसीची, हैदराबादला देखील आणि संपूर्ण महाराष्ट्रभराच्या बाहेर देखील जीटीसी आपल्याला आता पाहायला मिळते. संपूर्ण जल्पेश भोईर आणि त्यांची टीम प्रचंड मेहनत घेते ग्लोबल टेनिस क्रिकेटच्या माध्यमातून आणि आपल्या विभागातल्या असणाऱ्या टुर्नामेंट मोठमोठ्या त्यांच्या माध्यमातून कव्हर केल्या जातात आणि जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवले जातात. आणि लाईव्ह टेलिकास्टचा एक फायदा झाला की जो पडद्या पाठीमागचा खेळाडू होता जो लोकांपर्यंत पोहोचू लागला. खऱ्या अर्थाने नक्कीच ज्या आपण केलेल्या चुका असतात किंवा आपला खेळाडू आपण त्याला मोबाईल वरती किंवा युट्यूबच्या माध्यमातून पाहू शकतो आणि प्रत्येक खेळाडू हा भरपूर मोठा होऊ लागला युट्यूबच्या माध्यमातून. चेंडू द्यायच्या मैदानामध्ये 40 धावांचा टीम समोर लक्ष असेल. प्रत्येक षटकाच्या पाठीमागे 10.00 सरासरी मेंटेन करावी लागेल पुरुषोत्तम दिवा संघाच्या समोर खेळत असताना. कुक्से संघाला 40 धावांचं लक्ष आहे. बबलू पाटील आणि त्याच्या बरोबर मैदानामध्ये सलामीला महेश ही जोडी आली आहे. तर आपण जाऊयात मैदानामध्ये, जेव्हा मॅच सुरू होईल. मॅच कुठे जाईल, पडग्याला की भिवंडीला, कोणता संघ जिंकेल आणि कोणता संघ फाईट करेल जोवेली टीम सोबत येणाऱ्या या सेकंड इनिंग मध्ये माहित पडेल. मी तेच सांगतो, तुम्ही कुठे जाऊ नका. या खेळाच्या दुसऱ्या इनिंग मध्ये आपण जाऊयात. आमचे सहकारी समालोचक पालेगावचा एक गोड आवाज सोनू बांगर सरांकडे. तर नक्कीच सोनू बांगर नव्हे तर आपण या तर आपल्या मानेरेचा एक गोड आवाज आपण जाऊयात हार्दिक भोईर यांच्याकडे. थँक्यू. धन्यवाद शुभम. चला जाऊ आपण मॅच कडे.
तर बोलून टाकणार सज्ज झालाय तो नंदू राईट आर्म ओव्हर द विकेट मारा करेल स्ट्राइक एंडला पाहू शकतो महेश आणि बबलू ही जोडी आपण पाहू शकतो आणि पहिला षटक टाकण्यासाठी नंदू आलाय तर राईट आर्म ओव्हर द विकेट मारा करण्यासाठी पहिला चेंडू वसर एंड करून राईट आर्म ओव्हर फुलटॉस चेंडू होता गॅप मध्ये जातोय आणि क्षेत्ररक्षक नाहीये तिथे आणि इथे चार धावा मिळतायत चार धावा श्रीगणेश होतोय या कुक्षे टीमचा तर वसार एंड करून बबलू गोलंदाजी मार्क वर पाहू शकतो राईट आर्म ओव्हर द विकेट नंदू सॉरी यॉर्कर लाईनचा चेंडू होता पायचीचा अपील केलाय आणि पंचांचा बुडा आकाशामध्ये इथे पहिला गाडी घात होतोय या कुक्षे टीमचा नाही जॅक पाहिले चला पंच आपण जरा सामना स्पीडअप करा अजून दोन सामने खेळवायचे आपल्याला तर वन डाऊनचा फलंदाज जातोय तो चेतन स्ट्राइक एंडला आपण पाहू शकतो त्याला तर सामना स्पीडअप करा पंच आपल्याकडे वेळ खूप कमी आहे तर धावसंख्या झाली तर दोन चेंडू चार धावा आणि एक विकेट गेलाय ते कुक्षे संघाचा तर महेश हा तंबूचा परतलाय वन डाऊनचा फलंदाज जातोय तो चेतन स्ट्राइक एंडला आपण पाहू शकतो त्याला गोलंदाजी मार्क वर नंदू तर वसार एंड करून मारा करत असताना राईट आर्म ओव्हर द विकेट तर स्ट्राइक एंडला चेतन फुटो चेंडू होता पुरुष फायदा घेता आला नाही कार्पेटर चेंडू होतोय चेतक येईल तोपर्यंत एकदा कंप्लीट होते मिसफील्ड होतीये आणि इथे मात्र चार धावा येत आहेत धावसंख्या चार ने वाढतीये तर आठ धावा डीजे मास्टर इथं मिसफील्ड होतीये थोडी स्पीड मध्ये आले आणि चेंडू अंगाला ब्रश होऊन इथे चार धावा जात आहेत धावसंख्या चार ने वाढली आहे तसेच आमच्या गावचे सन्माननीय अशोक भुईर आणि त्याच्यानंतर विष्णुनाथ भुईर हे दोन्ही शुभांकीचं मान्यवरांचा शुभ आगमन झालं आहे त्यांचं देखील या स्पर्धेच्या माध्यमातून हार्दिक सहर्ष स्वागत तर आता ओव्हर फुल टॉस चेंडू गॅप मध्ये ढकलतोय क्षेत्ररक्षक नाहीये तिथे आणि सरळ चेंडू जाते बाउंड्री लाईनच्या बाहेर चार धावांसाठी गुड शॉट बारा धाव आपण पाहू शकतो प्रगती पडतावर फुलटो चेंडू परस्पर फायदा घेतला होता आणि गॅप मध्ये चेंडू ढकलला आणि चार धाव इथं मिळून दिले आपल्या संघासाठी थोडं क्षेत्रक्ष मध्ये फेरबदल करतात असताना तर राईट आर्म ओव्हर द विकेट स्ट्राइक एंडला आपण पाहू शकतो चेतन दोन चेंडू दोन चौकार मारले ते चेतनने तो स्ट्राइक एंडला आपण पाहू शकतो विकी स्पोर्ट्स कुक्षे हलकासा कट करतोय जबरदस्त फटका दिमागचा पुरस्पर फायदा आणि इथे चार धाव मिळत आहे तीन चेंडू तीन चौकार मारतोय तो चेतन धन्यवाद धावसंख्या चार ने वाढती आहे धावसंख्या झाली ती 16 धावा
जबरदस्त बैटिंग चेतन पाऊ शको इधे तो तीन चेंडू मध्ये तीन चौकार कुठून काढले वन टू गो तो शेवटचा चेंडू असेल राइट आर्म ओवर वसार एंड करून मार्क असताना जबरदस्त चेंडू होता चांगली सत्रक्षण आणि इथे एक धाव मिळती आहे धावसंख्या एक ने वाढेल शतक मग पहिला समाप्त धावसंख्या झाली ती 17 तर 18 चेंडू मध्ये 23 धावांची गरज आहे ती कुक्ष संघाला स्पीड अप करा भरपूर दोन सामने अजून खेळवायचे आहेत आम्हाला तर गोलंदाजी मार्क होतो तो सचिन दुसरा गोलंदाज पिवंत षटक होता त्या षटकामध्ये धावसंख्या खर्च केली ते 17 ते नंदूने थोडा मागरा थट असताना नंदू तर स्पीड अप करा तर स्ट्राइक एंडला आपण पाहू शकतो चेतन त्याने तर स्पीड अप करा जरा तर दुसरा षटक घेऊन येतो सचिन स्ट्राइकला आपण पाहू शकतो ते चेतनला जबरदस्त बॅटिंग केली चार चेंडू म्हणते 13 धाव खर्च केलेत जबरदस्त चेंडू गतीमध्ये थोडंसं परिवर्तन सरळ विकेट किपरच्या हातामध्ये चेंडू निसरतोय आणि इथे निर्धाव धाव जातीये पहिला चेंडू निर्धाव जातोय जबरदस्त बॉलिंग पहिला चेंडू निर्धाव दुसरा चेंडू चाकण्याच्या मानेर एंड करून लोअर शॉर्ट चेंडू होता थोडस पंबलिंग होतोय आणि इथे रनआउट अपील केले गेले आणि इथे एक धाव कंप्लीट होतीये धावसंख्या एक नी वाढते धावसंख्या झाली ती 18 धावा थोडा फास्ट करा अंपायर जरा थोडा फास्ट सामना खेळवा आणि दोन सामने अजून खेळवायचे 16 चेंडू 22 गरज जबरदस्त फटका पण शेतकस येतोय आणि इथे झेल ड्रॉप होतोय इथे एक धाव कंप्लीट झालीये झेल यांना मागत पडणार आहे का कारण की ते सुमित शेतकचे सुमित होतात त्याच्या हातातून झेल निसटतोय तिथे एकच धाव मिळते धावसंख्या एक नी वाढतीये तर 19 धावा तर राईट आर्म ओव्हर मानेर एंड करून टाकणे सज्ज जबरदस्त चेंडू थोडस फास्ट चेंडू होता बॅट आणि चेंडू का संपर्क होत नाही निर्धाव चेंडू समाप्ती होतीये सरळ चेंडू विकेट किपरच्या हातामध्ये जातोय आणि इथे निर्धाव चेंडू राईट आर्म ओव्हर द विकेट मानेर एंड करून टाकणे सज्ज गोलंदाज शॉर्ट चेंडू त्या गॅप मध्ये जबरदस्त फटका आणि इथे सर खेळाडू कक्षामध्ये चेंडू जातोय 4 धावासाठी धन्यवाद वन टू का शेवटचा चेंडू असेल तर 5 चेंडू मध्ये
दिवसचा प्रयत्न होता आपण चेंडूने बॅटचा का संपर्क होत नाहीये इथे निर्धाव चेंडू समाप्ती होतीये तर शतक क्रमांक दुसरा समाप्त होतोय तर धावसंख्या झाली ती कुक्षे संघाची 23 छत्रपती शिवाजी महाराज जो स्टँड आहे त्याच्या मागे एक ऍक्टिव्ह आहे इकडचे आमचे खेळाडू किंवा प्रेक्षक इकडे उभे आहेत ते जर त्या ऍक्टिव्हच्या आपण काच खाली करायचे तुमच्या मागे बघा ना हा ते जात आहे सरळ बघा ठीक आहे थँक्यू किशन भोईर आहे तिकडे वाटतं आमचे कृष्णा भोईर क्या बात आहे धन्यवाद धन्यवाद म्हंटल आभारी आहे बघा इकडे जे बसले आहेत आतमधी पडद्याच्या आतमध्ये जे बसलेले सुनील गावस्कर स्टँडचे इथे त्यांनी बाहेर बसावं पडद्याच्या बाहेर बसायचं आपण लवकरात लवकर प्लीज सहकार्य करा मित्रांनो सर आपण लगेचच मॅच स्टार्ट करूया या मॅच मध्ये जिंकण्यासाठी अजूनही 12 बॉल मध्ये जिंकण्यासाठी 17 धावेची गरज आहे हॅलो तो गोलंदाजी मार्क आपण पाहू शकतो तिसरे डाग घातण्यासाठी सुमित येतोय तो वसा रेंड करून राईट आर्म ओव्हर द विकेट नाही चला जरा फास्ट खेळवा तर वसर एंड करून गोलंदाजी मार्क वर येतो तो सुमित पहिला चेंडू टाकण्यासाठी उलटा चेंडू ता दिशा दिलीये फक्त ना फक्त चेंडू जातो सीमारेखा बाहेर 6 धावांसाठी गुड शॉट चैता पाकाची पहिला चेंडूवर षटकार आला होता फक्त डिफेन्स करतो ऑन द क्रायपर ड्राय चेंडू जातो क्षेत्रक्ष येईल तोपर्यंत एक धाव कंप्लीट होती दुसऱ्या प्रयत्न नकार दिलाय आणि एकच धाव संबंध मानावा लागेल धावसंख्या एक नी वाढते धावसंख्या झाली ती 30 रन तर 10 चेंडू मध्ये 10 धावांची गरज असेल ते कुक्षे संघाला तर करण धुले जोली टीमचे कॅप्टन आपण घ्यायचं आहे स्टेजवर तर पहिला चेंडू षटकार आला होता दुसरा चेंडू ऑन द कार्पेट ड्राइव गेला एक धाव भेटली ऑर्कलांचा चेंडू स्ट्रेट ड्राइव जातो लॉंग ऑन लॉंग ऑफ मध्ये प्रत्यक्ष येईल तोपर्यंत एक धाव कंप्लीट दुसऱ्या प्रयत्न आणि दुसरी धाव सुद्धा आरामात ते कंप्लीट केली आहे धावसंख्या दोन्ही वाढतीये धावसंख्या झाली ती 32 धावा तर 9 चेंडू 8 धावची गरज जबरदस्त क्लोज सामना येताना पाहतो आपण आणि जबरदस्त फटका आला होता पहिल्या चेंडूवर शॉर्ट चेंडू होता फक्त दिशा दिली आहे प्रत्यक्ष येईल तो पण एक धाव कंप्लीट होती आहे मिस फील्ड आणि इथे चौकार जातोय नशिबाची साथ सुद्धा नाहीये आणि इथे 4 धाव मिळत आहे धावसंख्या 4 नी वाढती आहे 36 धावा तर 8 चेंडू 4 धावांची गरज आहे उलटा चेंडू आणि इथे सुद्धा फेकून देतोय डीप मिडविकेटच्या वरून 6 धावांसाठी सामना फिनिश केलाय
चेतन ने तो कॉन्ग्रेचुलेशन टीम कुक से। तो मैन ऑफ द मैच साठी चेतन आपण यायचे नो डाउट। तो चेतन यायचा मैन ऑफ द मॅच घेण्यासाठी खूप चांगला प्रकारचा खेळ आपल्याला पाहायला भेटला। टॉस तो आपण देऊया मैन ऑफ द मॅच या सामन्याचा चेतन यायचे लगेचच आणि झेल साठी पारितोषिक देखील आमच्या नक्की कुक्षेगावचे पोलीस पाटील सन्माननीय महेश साठी नक्कीच पारितोषिक आहे 500 रुपयाचा। तर महेश आपण यायचे 500 रुपयाचा कॅश प्राइस त्याच्यानंतर आणि चैतन्यासाठी देखील चैतन्यला देखील पारितोषिक आहे आमच्या नक्कीच कुक्षेगावचे पोलीस पाटील यांच्याकडनं नक्कीच हा पारितोषिक आम्ही देतो महेशला आणि चैतन्यला दोघांनी यायचं आहे आणि मॅन ऑफ द मॅच देखील आहे। मॅन ऑफ द मॅच देखील आपण देतो लगेचच चेतन यायचं मॅन ऑफ द मॅच। आकर्षक अशी नक्कीच ट्रॉफी आणि आकर्षक असे टी शर्ट थ्री स्टार स्पोर्ट्स आणि आरएलबी स्पोर्ट्सच्या माध्यमातून आमच्या मान्यवरांच्या शुभास्ते आपण देऊया। आमचे अशोक मोतीराम भोईर यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभास्ते आकर्षक असे टी शर्ट आणि पारितोषिक देखील आपण देतोय। तर पारितोषिक देखील द्यायचं आहे आमच्या नक्कीच कुक्षेगावचे पोलीस पाटील यांच्याकडनं रोख रक्कम 500 रुपयाचा पारितोषिक देखील आपण देतो। विष्णू भोईर यांना विनंती करतो की आपण द्यावं तो पारितोषिक त्याच्यानंतर महेश।